नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी त्याचबरोबर तुम्हाला कांद्याच्या चटणीचे 3 प्रकार दाखवणार आहे। चला तर सुरुवात करूया। एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो पण बारीक चिरून घेतलेला आहे। 2 बारीक चिरलेल्या मिरच्या, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी बारीक चिरलेली काकडी, 1 टेबलस्पून दाण्याचा कूट, अर्धा टीस्पून लिंबाचा रस, मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर। आणि आता हे मिक्स करायचे। पहिली चटणी झालेली आहे। याला तुम्ही कोशिंबीरही म्हणू शकतात आणि तुम्ही ह्याच्यामध्ये काकडी आणि गाजर किसून घातला तरी चालेल। आता मी हे काढून घेते एका बाउलमध्ये। आता आपण दुसरा चटणीचा प्रकार घेऊया। ही जनरली तुम्हाला हॉटेलमध्ये वगैरे बघायला मिळते। हा मी असा उभा चिरलेला कांदा घेतलाय, साधारण 1 मोठा कांदा किंवा 2 छोटे कांदे। त्यात घ्यायचे अर्धा टीस्पून लिंबाचा रस, त्याच्यानंतर मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर, अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स घेतलेला, म्हणजे रेड चिली फ्लेक्स पण ह्याच्यात घातले जरासं छान लागतात, आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर। आता हे मस्तपैकी आपण हाताने मिक्स करायचे। प्रत्येक कांदा जो आपण असा चिरलेला आहे, उभा चिरलेला आहे, त्याला सगळ्याला तो लागला पाहिजे व्यवस्थित। लिंबाचा रस, रेड चिली पावडर छान झालेला आहे। आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया। आता आपण तिसरा चटणीचा प्रकार बघूया। ह्याला आपल्याला थोडीशी फोडणी द्यायची आहे, तर गॅस सुरू करूया। ह्यात घेऊया आपण 1 टेबलस्पून तेल। तेल छानपैकी तापलेलं आहे। आपण ह्यात घालूया अर्धा टीस्पून राई, त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत। थोडंसं आपण मिक्स करूया। गॅस बंद करायचा आहे। इथे घेऊया 1 कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, अर्धा टीस्पून लाल तिखट, मीठ चवीप्रमाणे, आणि आता ही जी फोडणी केली होती आपण ती ह्यात घालूया। हे मिक्स करूया। आता ह्यात आपल्याला 1 पापड भाजून घालायचे, तर आता आपण पापड भाजून घेऊया। गॅस सुरू करूया आणि आपण पापड भाजून घेऊया। साईडला ठेवूया आणि हा दुसरा पापडही भाजून घेऊया। आता हा भाजलेला पापड घ्यायचा आणि ह्यात चुरायचा आणि मिक्स करायचे। अशा प्रकारे 3 कांद्याच्या चटण्याचे प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहेत। तुम्ही हे करून बघायचे आहेत, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे, आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।